मुंबईचा फेमस स्ट्रीट फूड म्हणजे काय डोक्यात येतो तर वडापाव. आता आपण त्याला जरा ट्विस्ट देऊन करूया चायनीज वडापाव. बटाटे वडे म्हटल्यानंतर आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे. इथे मी पाणी बॉईल करायला ठेवलं आहे, त्याला बॉईल आलेलं आहे. त्यात घालूया आपण बटाटे आणि ते मस्त सॉफ्ट होईपर्यंत बॉईल करूया. अप्रॉक्सिमेटली एक 8 ते 10 मिनटं लागणार बटाटे बॉईल व्हायला. जोपर्यंत आपले बटाटे गार होत आहेत तोपर्यंत आपण त्याचं बॅटर करून घेऊया. मी घेणार आहे 2 वाटी चण्याचं पीठ, 2 चमचे तांदूळ पीठ, 1 चमचा कॉर्नफ्लॉर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पूड, मीठ चवीपुरतं, 1 चमचा चिली फ्लेक्स, चिमटभर खायचा सोडा. त्याच्यात पाणी घालून चांगलं विस्क करून घ्या. फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर असू दे. आपलं बॅटर रेडी झालं आहे, ते आपण बाजूला ठेवूया. आणि आता आपले बटाटेसुद्धा गार झाले, ते आपण घेऊया. आता आपले बटाटे सोलून झालेत, आपण त्यांना मॅश करून घेऊया. चवीपुरतं मीठ, 2 चमचे शेजवान चटणी, 1 चमचा चिली सॉस, अर्धा चमचा सोया सॉस, 1 चमचा जिंजर गार्लिक चिली पेस्ट. सगळे तिखट सॉसेस ह्याच्यात गेलेले आहेत. तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे हे सॉसेस कमी जास्ती करू शकता. हे मिक्सचर आपलं रेडी झालेलं आहे. ते जास्ती फ्लेवरफुल करण्यासाठी मी त्याला एक लसणीची फोडणी देणार आहे. तर आपण एक पॅन घेऊया, गॅस ऑन करूया, त्याच्यात घालूया 1 मोठा चमचा तेल. तेल गरम झालं आहे, त्याच्यात जाईल 1 चमचा बारीक कापलेली लसूण. ती लसूण मस्त 2 मिनटं बारीक गॅसवरती ब्राऊन होऊ दे. आता लसूण ब्राऊन झाली आहे, ती आपण मिक्सरमध्ये घालूया. आता आपण छान मिक्स करूया. आपलं मिक्सचर आता रेडी झालेलं आहे. त्याचे मी गोळे करणार आहेत. या मिक्सचरपासून मी 4 मोठे बटाटे वडे करणार आहे आणि उरलेले छोटे फिंगर फूडसाठी मिनी वडे करणार आहे. आपण सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. इथे तेलसुद्धा आपलं मस्त गरम झालेलं आहे. आपण आता या पिठात त्याचं मोहन घालूया थोडं तेलाचं, म्हणजे बाहेरचं कवरिंग क्रिस्प होईल. आपण वडा डिप करून बॅटरमध्ये कोट केलेला आहे. आता तो फ्राय करायला टाकूया. बटाटे वडे गोल्डन ब्राऊन मध्यम आचेवर तळून घ्या. आपला चायनीज वडा रेडी आहे. त्यासोबत आपण घेतलाय पाव आणि त्या पावाला लावणार आहे मी हॉट चिली सॉस आणि ते आपण असेंबल करूया. त्याच्यामध्ये घालूया हा वडा. त्यात जाईल हे गाजर आणि कॅबेज मी असं लांबडं बारीक कापून घेतलेलं आहे. त्याच्यावरती आणखीन क्रंची करायला आपण घालूया हा बटाटा वड्यातला चुरा. आपला चायनीज बटाटा वडा रेडी झाला आहे. तुम्ही पाहिलात का त्याच्यासोबत मी मिनी वडेसुद्धा केलेले आहेत. अशाच चमचमीत रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.